हा वर्षानुवर्ष जनसंघापासून आजपर्यंत हा महायुतीचाच बालेकिल्ला राहिला आहे। मला खात्री आहे भारतीय जनता पार्टीचे आणि महायुतीचे त्या ठिकाणचे असणारे सर्व कार्यकर्ते हे कार्यकर्ते त्या ठिकाणी मला उमेदवारी मिळाल्यानंतर अत्यंत उत्साहित आहेत आणि ते चांगल्या मताधिक्याने मला नक्की निवडून आणतील। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल।